गौरी सुरुवातीपासून चालू करा. हो, हो, चालेल. सो माझ्या आईच्या मी एक हिंदू कोकणस्थ ब्राह्मण आहे आणि जीसस बद्दल मला माझ्या काकांकडून कळालं. म्हणजे माझ्या आईच्या बहिणीचे मिस्टर ही इज अ कॅथलिक. सो त्यांच्याकडून आम्हाला लहानपणापासून ते सांगायचे. पण कसं फॅमिली कल्चरमध्ये नेहमी देवाचं करत असल्यामुळे आम्ही आम्ही एवढं कधी लक्ष नाही दिलं. पण आता या लॉकडाऊन पिरियडमध्ये जीसस टच्ड मी. लाइक जेव्हा त्यांनी मला ब्रदर जॉब मी त्यांना फर्स्टली सांगितलं, की "काका मी माझा जॉब गमावलाय या लॉकडाऊनमध्ये." सो त्यावेळेला त्यांनी काहीच नाही म्हणाले. ते फक्त त्यांनी मला ब्रदर जॉन्सनचे खूप सारे लिंक्स पाठवल्या YouTubeच्या आणि मी म्हटलं, की "ठीक आहे, मी अशीही फ्री आहे, सो मी पाहते ते काय आहे म्हणून." आणि मी कंटिन्यू पाहत गेले, पाहत गेले, पाहत गेले आणि तेव्हापासून मला इंटरेस्ट यायला लागलं त्या गोष्टीत आणि मी इतकी म्हणजे डीप गेले त्या गोष्टीमध्ये, की माझी आई मला म्हणायला लागली, की "काय ते दिवसभर तू मोबाईल घेऊन बसतेस आणि ते लोकं बोलतात, काय ऐकतेस तू ते दिवसभर, दिवसभर? इट्स नॉट आवर कल्चर, यू नो म्हणजे हे काय चाललंय? तू वेडी झालीयेस." असं मला आई म्हणाली. सो आय वॉज व्हेरी हॅपी दॅट टाईम, की ही मला वेडी म्हणाली. दॅट मीन्स मी त्याच्या पूर्णपणे प्रेमात बुडाली आता. ओह गॉड, थँक यू जीसस, प्रेज द लॉर्ड. आणि कारण मी हे माझ्या फॅमिलीमध्ये नोटीस केलंय. माझे काका हे एकदम स्पिरिच्युअल आहेत आणि सगळे त्यांना असंच म्हणतात, की हा माणूस ह्याच्याशी नॉर्मल हा कधी बोलतच नाही. हा नेहमी बोलायला गेला, की हा देवाचंच बोलतो. सो ही इज टोटली मॅड. आणि आता माझ्या बाबतीतही तसंच घडतंय. जो कोणी Praise माझ्याशी God. बोलायला येतो मी जीससचे टॉक्सच त्याला सांगत असते. सो एव्हरीवन इज लाइक तू वेडी झालीयेस. अँड आय वॉज व्हेरी हॅपी दॅट टाईम, की हो, आता मी फार वेडी झालीये. पण मग जेव्हा मी माझ्या काकांना माझ्या जॉबबद्दल सांगितलं, तेव्हा त्यांनी मला त्या लिंक्स शेअर केल्या आणि मी त्या सगळ्या पाहिल्या. मला वर्ड ऑफ गॉडबद्दल काहीच माहीत नव्हतं. मला बायबल माहीत नव्हतं. इव्हन आत्ताही मला बायबल काहीच माहीत नाही. एक 2-4 वर्ड ऑफ गॉड आहेत जे ज्या त्या टीचिंगमधून मला कळतात. जसं पप्पा नेहमी एक्झाम्पल देऊन सांगतात त्याच्यामुळे मला ते कळतं. अदरवाईज ते बायबल माझ्याकडे मराठी बायबलही आहे. मला माझ्या काकाने गिफ्ट केलंय. पण ते इतकं बोर वाटायचं मला वाचताना कारण त्याच्यात एक पण पिक्चर नाहीये. आय वॉज लाइक एवढं मोठं बुक मी कसं रीड करू? त्याच्यात एक पिक्चर नाही, काही इंटरेस्ट येत नाहीये वाचायला. सो मी ते इग्नोर केलं. मला नाही वाचायचंय. पण आता जेव्हा पापा मला एक-एक वर्ड ऑफ गॉड त्यांच्या टीचिंगमधून सांगत असतात, तेव्हा मला कळतायत ते वर्ड ऑफ गॉड. सो जॉबबद्दल सांगायचं तर मी काही मागितलं नाही जीससकडे दॅट लॉर्ड आय आय लॉस्ट माय जॉब आणि आता कसं वगैरे काहीच नाही, काहीच नाही. मी जस्ट वर्ड ऑफ गॉड ऐकत होते आणि मी त्याच्या प्रेमात अ, स्वतःला वाहून घेतलं होतं. बास दिवस-रात्र आय वाज जस्ट वॉचिंग द YouTube लिंक्स आणि आय वाज जस्ट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाऊ आय कॅन प्रे इन टंग्स. प्रेज गॉड. प्रेज गॉड. Praise God. Praise God. हालेलुया. थँक यू जीसस. थँक यू जीसस. आणि मग जेव्हा मी जे वाचत होते त्याच्या 15-20 दिवसानंतर मला एक इंटरव्ह्यूचा कॉल आला. सो जेव्हा मला इंटरव्ह्यूचा कॉल आला, तो मी अटेंड केला आणि मी नंतर जीससकडे म्हटलं मी प्रेयर नाही करत कारण मला मला नाही समजत कसं प्रेयर करायचं. सो मी जसं नॉर्मल आपण आपल्या मित्र-मैत्रिणींशी बोलतो, मी तसंच बोलते. सो आय जस्ट आस्क्ड की जीसस मला आता इंटरव्ह्यूचा कॉल आलाय, मी तो अटेंड केलाय. So if I get this opportunity, I believe it is your will. And if I not, then also I'll believe it is your will. So असं बोलून मी सोडून दिला तो विषय. आणि आफ्टर 2 days, I got confirmation that I'm selected. Praise God. प्रेज Praise आणि गॉड. God. मला त्यावेळेस खूप आनंद झाला, की ओके, सो मी सिलेक्ट झाले. पण त्यांची अट अशी होती, की या पॅन्डेमिक टाईममध्ये इफ यू हॅव अ डेस्कटॉप ओर लॅपटॉप ॲट युअर होम, देन ओन्ली आम्ही तुला वर्क फ्रॉम होम ऑप्शन देऊ शकतो. सो माझ्या घरात डेस्कटॉपही नाही आणि लॅपटॉपही नाही. देन अगेन आय वॉज वरिड, की आता कसं होणार? ह्यांनी तर अशी अट ठेवली आहे. सो मी स्टार्ट केलं सर्च करायला Flipkart, Amazon, बट प्राइस वॉज व्हेरी हाय 40,000, 50,000. मी म्हटलं आता या पॅन्डेमिकमध्ये मी आणू कुठून एवढे? अँड देन होल डे मी फ्रेंडकडे सर्च केले माझ्या वेदर दे हॅव एक्स्ट्रा लॅपी और डेस्कटॉप विथ देम, बट नन वन वॉज हॅव्हिंग. ओके. देन होल डे मी थकले आणि मग रात्री मला माझ्या मावशीचा समोरूनच कॉल आला, की अ, असं जस्ट नॉर्मल कन्व्हर्सेशन आम्ही चाललो होतं आणि मी तिला सांगितलं, की "अगं माझं सिलेक्शन झालंय, पण त्यांनी अशी अट ठेवली आहे."
तर ती म्हणाली, "मग कशाला घाबरतेस? माझ्या घरी एक्स्ट्रा डेस्कटॉप आहे. तू घेऊन जा तुझ्या घरी and start your work." And I was just praising Lord, Lord. म्हणजे मी काहीच न मागता he is answering all my म्हणजे जे काही मला हवंय तो देत चाललाय आणि आणि सगळ्या वरीज माझ्या एक एक करून डोक्यातून निघत चाललाय. अँड आय वॉज व्हेरी हॅपी. मी प्रत्येक गोष्ट पापा जॉन्सन बरोबर शेअर करते त्या दिवसापासून, की माझ्यासोबत जे काही घडतंय. पण आज आणि इतके दिवस मी तुमचं मराठी सेशन पण बघतीये. पण मी थोडी अशी नर्वस होते, की मी बोलू का माझी टेस्टिमनी? मी सांगू का? मला नाही माहिती कसं बोलायचं किंवा कसं सांगायचं. बट आज मी ऐकताना मी म्हटलं नाही मला आज सांगायचंच आहे. आणि फायनली मी शेअर केलं. झालं ऐकलं तुम्हा लोकांना, वसई लोकांना ऐकलं. ऐकलं टपोरी सारखे बोलतात, लोकांना टेन्शन होते, प्रेशर येते बोलायला. थोडं चांगली मराठी बोलले तर लोक येणार. तुम्ही सर्व लपडी करतात आणि लोकांना, ज्या लोकांना बोलायचे ते लोक पण घाबरून येतात. हो बरोबर झालं ना एक पीटर झालं. लोकांना हा. घाबरवतो, कोणी येतच नाही. Brother, हो. all Marathi session to give testimony. हा पीटरला बघून किती लोक घाबरलेत. नाही घाबरले, उलट त्यांना आवडते मराठी. मोठी शक्ती येते, ताकद येते बोलायला. Praise God. हो. हो प्रभूच्या Yes, yes. राज्यात आता असंच बोलायचं. ही पोरीला बघ, किती दिवसापासून ती वाट बघते यायचं. हो परंतु तुम्ही लोक अशी मराठी बोलतात की लोक आहे ना घाबरतात. नाही brother, आम्ही चांगले बोलतो. विचारा गौरीला. नाही अगदी स्पष्ट मला समजतं ना. ओके God. बरोबर. पापा मी अजून एक टेस्टिमनी शेअर करू शकते का? बोल किती कर किती आहे तेवढं कर. खरोखर छान टेस्टिमनी आहे तुझी. प्रेज गॉड. सो हे जस्ट आता रिसेंटली लास्ट वीक मध्ये माझ्यासोबत घडलंय आणि आजचं सेशन फक्त तुझ्या टेस्टिमनी साठीच आहे. बोल. प्रेज गॉड. थँक्यू जीसस. जे आता दिलं सेशन पाहिजे तेवढं टेस्टिमनी दे तुझ्या. मी काय बोलतो माहितीये, की दुसरी फ्लोरिडा बनणार आहे, बघून घे. प्रेज गॉड. Praise प्रेज गॉड. पापा मी हिच्यामध्ये तसलंच काय बोलतात पोटेन्शियल आहे. पोटेन्शियलला काय बोलतात मराठीमध्ये? सामर्थ्य, ताकद, शक्ती. ही ब्राह्मण असून दे काय पण असून दे, तिच्यामध्ये आहे ना आमेन, आमेन. तोच पोटेन्शियल आहे. Yes, जिद्दी आहे, परंतु प्रभूच्या राज्यामध्ये सिद्धी आहे. आमेन. प्रेज द लॉर्ड. प्रेज गॉड. घरी करत नाही. ती बघ आली यांचीला बघायला. कोण आहे ही? दुसरी मुलगी आली बघायला. प्रेज गॉड. प्रभूने मस्त पकडलाय. Amen. बोल Praise गौरी, God. बोल. माझे काका ते इथे नसतात, ते इराकला असतात. सो पापा रोज आम्ही रात्री मी माझे काका त्यांची वाईफ आणि माझी बहीण, आता माझी बहीण सुद्धा म्हणजे जेव्हापासून हे माझं जॉबचं मी शेअर केलं ना तिच्यासोबत, सो तिचा सुद्धा आता हळूहळू थोडा विश्वास बसायला लागलाय. सो आता आम्ही रोज रात्री चौघं मिळून व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल करतो आणि आम्ही प्रेयर करतो आणि आम्ही टंग्स मध्ये वर्शिप करतो आणि हे रोज आमचं रात्रीचं असतं. आणि आम्ही काका आणि मी तर रोज रात्री एकमेकांशी डिस्कस करतो की आज आपण पापा जॉन्सनची कुठली लिंक बघितली आणि आपण त्यातून आज काय शिकलो. सो हे आमचं डेली रुटीन आहे. आई बोलणार, एक मुलगी तर गेली, दुसरी मुलगी पण वेडी झाली. Praise God. एक वेडी झाली, ती वेडीने दुसऱ्या मुली कुठली शाणी होती तिला पण वेडी केलं. आमेन, आमेन. ते काका तर अगोदरच वेडे होते. बघा लोकं काय करतात, लोकांना वेड बनवतात. प्रभूच्या राज्यात. Yes. बोल बाबा I गौरी, can- बोल बोल गौरी बोल. I can feel his love everywhere, Papa. Everywhere. I can't explain. म्हणजे मला खूप काही बोलायचंय, पण मला ना आता एक्सप्लेन नाही करता येत आहे. पण प्रत्येक क्षणाला मी अनुभवते की जिथे मला अडचणी येत आहेत ना, मी न मागताच त्याचं सोल्युशन मला मिळत जातं. आय डोंट नो हाऊ, बट आणि मी असं मागतही नाही. ऍज यू सेड की डोंट बेग की जसं आपण आपल्या वडिलांवर कसं ब्लाइंडली ट्रस्ट करतो की आणि हट्ट करतो की बाबा मला हवंय, हट्ट बाबा मला करतो. बरोबर आहे. हट्ट करतो. आम्ही सर्व हट्टी लोक आहेत. जिद्दी. Praise God. बोल So बोल. I can feel his love. Okay, I'll share the another testimony जे आता लास्ट वीक मध्ये माझ्यासोबत घडलंय. माझी दाढ
प्रचंड दुखत होती बाबा, प्रचंड. म्हणजे मला ते अनबेरेबल पेन होतं, अनबेरेबल. आणि माझ्या हिरडी आधी तर दात दुखीपासून मला सुरुवात झाली आणि माझ्या हिरडीतून नंतर माझ्या गम मधून ब्लड यायला पण स्टार्ट झालं. तिथे मला जखम झाली. मी काही खाऊ नव्हते शकत, मी काही पिऊ नव्हते. साधं पाणी जरी मी प्यायले तरी मला तिथे चुरचुरत होतं, आग होत होती. सो मी फर्स्ट डे तर मी ते वर्ड ऑफ गॉड यूज केलं. लॉर्ड जीसस, बाय युअर वूंड आय एम ऑलरेडी हील. ओके. आणि मी माझ्या काकांना विचारलं की हे मी बरोबर बोलतेय का, हेच वर्ड ऑफ गॉड मी यूज करायला हवं का. तो ही ऑल्सो सेड द सेम थिंग की हो, तू हे बरोबर बोलतेस, हे कंटिन्यू बोलत राहा. पण मी जेव्हा जेव्हा हे बोलत होते ना, तेव्हा तेव्हा माझं लक्ष त्या दुखण्याकडे अजून जास्त जात होतं. म्हणजे आणि आणि ते दुखणं वाढतच होतं. आय वॉज लाईक, यार क्या हो रहा है, म्हणजे असं का होतंय, मी वर्ड ऑफ गॉड बोलतेय तरी माझं दुखणं कमी का नाही होतंय. फुल डे, फर्स्ट डे तर मी फुल हे वर्ड ऑफ गॉड बोलून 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 घालवलं, पण माझं पेन जरा सुद्धा कमी नाही झालं. ओके. आणि मग नेक्स्ट डे, सेकंड डे मी जेव्हा उठले तेव्हा तर बापरे, म्हणजे मला तोंड उघडताच येत नव्हतं. माझा जो दात दुखत होता, त्या लेफ्ट साइड, पूर्ण लेफ्ट साइडच माझी दुखायला लागली. माझा थ्रोट, माझे इयर, माझं डोकं. प्रचंड मी हैराण झाले. आणि तरी पण मी सेकंड डे डिसाईड केलं की नाही, आजही मी वर्ड ऑफ गॉड बोलीन आणि आय नो की मला हिलिंग मिळेल. पण तरी पण नाहीच झालं. आणि मग माझ्या डोक्यात ना डाऊट यायला स्टार्ट झालं की असं का होतंय, मी तर वर्ड ऑफ गॉड बोलतेय आणि मी कंटिन्यू तिथे इग्नोर करायचा प्रयत्न करते, पण नाही होतंय, पेन वाढतच जात आहे. सो माझ्या बहिणीचा कॉल आला आणि मी तिला सांगितलं की मला असा त्रास होतोय. शी सेड की गो डॉक्टरकडे जा तू इमिडिएटली. आता तुझं दाढ काढावी लागेल बहुतेक, कारण कॅव्हिटी खूप जास्त झाली असणार आहे आणि म्हणून तुला ते पेन होतंय. सो आय सेड की ओके ठीक आहे. आणि मी ठेवला फोन. नंतर माझ्या मावशीचा कॉल आला. तिने मला ते आयुर्वेदिक हे कर ते कर ब्ला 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 काय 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 सांगितलं. सो ते मी म्हटलं ठीक आहे, ओके, बघूया नेक्स्ट पार्ट. सो नंतर पेन इतकं जास्त होतं पापा की नंतर मलाही असं वाटलं की मला डॉक्टरकडे जायला पाहिजे, कारण आता सहन होत नाहीये. सो माझी आई माझ्या नेबर कडे गेली, कारण त्यांनी जस्ट डेंटिस्टची ट्रीटमेंट केली होती. सो ती नंबर घ्यायला गेली होती डेंटिस्टचा. सो त्या आंटीनी पण मला ते सजेस्ट केलं की तू डॉक्टरकडे जा, कारण आता तुझं भयानक कारण माझा गाल पण सुजला होता बाहेरून. सो त्या म्हणाल्या की बेटर तू जा. आणि त्यांनी मला ते कार्ड आणून दिलं डॉक्टरचं. मी कार्ड हातात घेतलं आणि नंतर माझ्या डोक्यात असा थॉट आला की मी डॉक्टरकडे जाते म्हणजे मी बिलीव्ह नाही करत आहे जीससवर. का मी असं करतेय, दिस इज रॉंग व्हॉट आय एम डुईंग. पण तरी पण मी त्या कार्डचा फोटो घेऊन ठेवला की इन केस उद्या मला नाही बरं वाटलं तर मी डॉक्टरकडे नक्की जाणार. सो थर्ड डेला मी उठले. थर्ड डेला पण पेन तसंच होतं, काहीच फरक नव्हता पडलेला. बट बट मला नाही माहिती, मी एकदम पक्का निश्चय करून टाकला की तो जो कार्डचा फोटो मी घेतला होता तो मी डिलीट केला माझ्या गॅलरीतून. आणि जो डॉक्टरचा अपॉइंटमेंट साठी नंबर सेव्ह करून घेतला होता तोही डिलीट केला. मी म्हटलं आता माझा दात तुटून पडला तरी चालेल, पण मला त्या डॉक्टरचं नाव पण नाही घ्यायचंय आता. बस, माय माय डॉक्टर इज माय लॉर्ड. आता तो काय करायचंय ते बघून घेईल, आता मला नाही जायचंय. आणि सेम डेला माझ्या बहिणीचा परत कॉल आला की तू गेलीस का डॉक्टरकडे आणि तुला कसं वाटतंय, असं तिने मला विचारलं. तर मी तिला म्हटलं ह्या टॉपिकवर तू माझ्याशी बोलू नकोस, कारण मला ना ते माझ्या तोंडून बोलायचं नव्हतं की माझा दात अजून पण दुखतोय. मला नव्हतं बोलायचं ते निगेटिव्ह गोष्ट. म्हणून मी तिला म्हटलं तू टॉपिक चेंज कर, माझ्याशी बोलूच नकोस तू. असं रुडली बोलून मी तो फोन ठेवून दिला तिच्याशी. आणि मी जस्ट 2 दिवस इग्नोर केलं पापा त्या पेनकडे. मी म्हटलं मी नाहीच जाणार आता, काही झालं तरी चालेल बास. आणि नंतर 6व्या दिवशी सकाळी मी उठले तेव्हा मला जराही पेन नव्हतं. प्रेज गॉड, जराही पेन नव्हतं. आणि आणि मग नंतर मी म्हटलं की पेन नाहीये म्हणून मग मी आरशात जाऊन ती जखम बघायला गेले की माझ्या हिरडीला जी जखम होती ती आहे का. बट ती जखम पण नव्हती. प्रेज गॉड. आणि आय वॉज व्हेरी शॉक्ड. मी म्हटलं हे काय. मी सगळ्यांना पट्टापट फोन लावले की माझा दात बरा झालाय. प्रेज गॉड, थँक्यू जीसस. सो म्हणजे मला हे सांगायचंय की सैतान कसा तुम्हाला तुमचं माइंड डायव्हर्ट करतो. म्हणजे किती सारे प्रश्न की मी एवढं वर्ड ऑफ गॉड बोलतेय तरी इफेक्ट का नाही होतंय, का नाही होतंय, का नाही होतंय. आणि बा प्रेज गॉड, Very good. फायनली. You have a strong faith. थँक्यू जीसस, प्रेज गॉड. पण माझा फेथही डगमगलाच होता. म्हणजे मला मनातून माहितीये की
नो, ही विल हील. आणि मी बरी झाली, मी बरी होणार. पण पण माझं माइंड म्हणत होतं की काय आहे, एवढं बोलून पण नाही होत आहे, बेटर गो टू डॉक्टर. बट बट ऍट वन मोमेंट मी डिसाईड केलं की नाही, बस आता मला नकोय, तो डॉक्टरही नकोय आणि मला कोणाचे नेगेटिव्ह कॉल्स पण नाही अटेंड करायचे. बस मी जे काही होईल लॉट बघून घेईल. दॅट्स इट. God. थँक यू Yes, जीसस. yes, just for the benefit of people, can you just translate I both got the healed. in a short way? Praise God. Or Gauri, you can just say it in a short way in English, because there are some people who are saying we want to hear Praise God. in Thank you, English. Jesus. Thank you, Jesus. अगं बाई कुठे गेली ही? Because she doesn't have electricity today. तर गुल झाली. नाही नाही, तिची लाईट नाहीये घरी, तिचा मोबाईल डाऊन झाला असेल. Just Sylvia, just share it in short. Unmute, Sylvia. Bernard, Yeah, unmuted. brother Bernard. No, please go ahead. Sylvia, please go ahead. I don't know. She said it's writing notes. Just writing notes यार. चल दे Bernard, बोल. Short में बोल. Okay, I'll share. This girl is a Brahmin Hindu, and her uncle was speaking to her about Jesus, and she spoke to her uncle that, I lost my job. She's come. Okay. Hello. Yes, Bhavya. सो सॉरी माझा कॉल डिस्कनेक्ट झाला होता. तुम्ही सगळ्यांनी माझी टेस्टिमोनी ऐकली की मला माहितच नाही कॉल कधी डिस्कनेक्ट झाला होता. नाही, ऐकली ना, सर्वांनी ऐकली. हो, थँक आता गॉड. प्रेज गॉड. इंग्लिश मध्ये बोला. आता तू इंग्लिश मध्ये जरा शॉर्ट मध्ये बोल, कारण हा. दुसऱ्याला Short मध्ये. सॉरी, म्हणजे मला परत सांगायचंय का? नाही, English. इंग्लिश मध्ये बोलायचं. इंग्लिश No, मध्ये no, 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 शॉर्टकट. no. Listen. There are Hello? some people who only understand English. ओके. ओके. For their sake, say it in a short way in Okay. English. Okay. Pa- So how is your okay. interview going on? We want to see how you pass in English. Marathi, you did excellent. Now we want to see. Papa, my English is not that much fluent, but I'll try. No, No if it problem. is not there, No then it is problem. very good. No. If it is not good, it is very good, because then you will depend on Jesus only to talk out of Yeah. your. So Iman, go ahead. Go ahead. Okay. So, in the last week, I was suffering from a toothache, severe toothache I was having. Um, then on the first day, the pain was so much. Even I can eat, I can't drink that time. That much pain was there. So, then I started using that word of God. Lord Jesus, by your wound I am healed. Lord Jesus, by your wound I am healed. Completely whole day I was saying, just Lord Jesus, by your wound I am healed, and I was trying to ignore that pain. But as I am saying that word, no, the pain was increasing. The pain was increasing, and I was so much confused that why the pain is increasing. As I'm saying the word of God, still I'm having the pain. So I got confused, and I just text my uncle that whether I'm using the right word of God or not. So he said that yes, it is correct. Just be keep a strong faith and use this word. So on the second day also I was using the same word, but again the pain got increased, and I was about to cry. Like I was not able to eat anything and was not able to drink anything. And then I got a call from my sister that there will be a much cavity, so you should go to doctor better. So then I was like, okay, I'll go. And then I got another call from my auntie as well, and she suggested me some Ayurvedic medicine that do this and do that. But I ignored. I said, okay, theek hai, chalega. Then on the third day, still pain was there. Okay, second day also pain was there. On the third day, again pain got so much increased, and I that time I decided that now I have to go to doctor because the pain is increasing and increasing and increasing. And then one of my neighbor, she come to me and she gave me the dentist ka card, and she said that this is a number of dentist. Dentist better you go to doctor, take appointment,
and just visit him. So I said ki, when I took that card in my hand, I just thought, what I'm doing. I mean, one side I'm saying that Lord gonna heal me, Lord Jesus is my doctor, and another side I'm thinking I'll go to doctor. Is this what I believe to Lord Jesus? No, I'm doing wrong. I'm doing wrong. And then I took a photo and I kept in my gallery. Then on the third day, uh, no, on not on third day, on the fourth day, I just in after when I woke up in morning, I just delete that doctor ka prescription photo. I delete his contact number and I said, Lord Jesus, I don't know about any dentist. You are my dentist. You are my doctor. I believe that you're gonna heal me. Praise God. Praise God. Praise God. By the wound of Jesus, I'm already healed. There is no pain in my tooth. Everything is normal, Lord Jesus. I believe you. That's it. That's it. And 2 days, I just ignore that pain. I just ignore. And I just ignore the calls which I'm getting from my relatives that how's your toothache, because I don't want to say by my own mouth that still my toothache is there. I don't want to say that. So I was just ignoring the calls also. And after 2 days, that means on sixth day, I in the morning, there was not a single pain in my tooth. I was totally healed, praise God. And my gum bleeding was totally stopped. And I said, "Oh my God, this is a miracle." I went to mirror. I just saw whether is there any blood in my mouth or not. But there was not a single drop of blood, and my toothache was gone totally. Praise God, hallelujah. So Thank you, Jesus. thank you, Jesus. Father God, we thank you and praise you for Gauri. And we thank you, Lord, just as she went and spoke to her sister and her sister is touched. In the same way, Lord, I thank you that your anointing on Gauri is getting stronger and stronger. And each day, Thank you, as she Jesus. listens to the word and begins to study the word and apply the word, Lord, I thank you that you are making her into a powerful warrior Amen. who is going to speak the word with authority and with demonstrative power of signs and wonders. Amen. Thank you for blessing her family, her parents. And just as the mother is saying that she's gone mad after Jesus, her mother, her father, and the generations and all the siblings and relatives are all under the same anointing, all coming to Christ, and their lives are transformed. Thank you and praise you for your fire anointing that is burning the spirit of unbelief everywhere she goes, among her friends, her colleagues, in the office, everywhere. And your anointing of love, agape love, is flooded over her, that everywhere she goes, the agape love is manifested. Thank you and praise you for this, for the good health, and for a great, great future. In Jesus' name, amen. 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 So let's study today about Gauri, that she was studying the word of God, she was speaking the word of God, the symptoms were there, and the fight was going on. And what do you do in the midst of that fight? आणि आपण गौरीबद्दल आज अभ्यास करूया. म्हणजे तिने जी साक्ष दिली त्याच्याबद्दल, की ती एकीकडे देवाचं वचन बोलत होती, एकीकडे ती त्याच्यावर मेडिटेट करत होती, आणि दुसरीकडे शरीरामध्ये जे सगळे लक्षणं दिसत होती, तिचे दाढ दुखत होती, आणि तिची ती लढाई सुरू होती. मग अशा लढाई सुरू असताना ती काय करत होती त्या लढाईमध्ये? She had faith in God and faith in His word. परंतु तिचा विश्वास देवामध्ये आणि त्याच्या वचनामध्ये कायम होता. So faith in God and faith in His word comes by hearing, and hearing by the word of God. आणि देवामधला विश्वास आणि त्याच्या वचनावरचा विश्वास हा फक्त देवाच्या वचनामुळे, वचन ऐकून आणि ऐकूनच येत असतो. We heard that she was listening to the teaching sent by her uncle, and the more and more the teachings began to when she began to hear, she began to find the secrets, and in the midst of that, she activated her faith and she got even the gift of tongues. तिचे अंकल जे होते, तिचे काका, तिला हे दररोज ब्रदर जॉन्सन यांची लिंक पाठवायचे आणि ती ऐकायची. जेव्हा जेव्हा ती ऐकायची त्यावेळेला ती त्याच्यावर
तिच्यामधला विश्वास जो आहे तो ऍक्टिव्हेट होत गेला आणि हळूहळू तिने त्या वचनावर मेडिटेट करायला सुरुवात केली आणि तिचं हिलिंग तिला त्या वचनाद्वारे मिळालं She received the gift of tongues. आणि तिला या अन्य भाषेमध्ये बोलण्याची देणगी सुद्धा So मिळाली. she's not yet baptized. She's a Brahmin girl. Yeah. Okay. But yet baptized by God Himself, आमेन. anointed by God Himself, and speaking the language of the Spirit. आणि तिचा बाप्तिस्मा तसं झाला नाहीये ख्रिस्ती चर्चमध्ये कोणत्याच, परंतु प्रभूने स्वतः तिचा बाप्तिस्मा केलेला आहे. ती अभिषिक्त आहे आणि ह्या क्षणाला ती अन्य भाषेमध्ये बोलण्याची देणगी सुद्धा तिला मिळालेली आहे. So when I hear a testimony, it looks like, Cornelius, Peter going and preaching to Cornelius, Yeah. and Cornelius and the family who were Gentiles, okay, they were all speaking in tongues even without being water baptized. या आणि इकडे आपण बघतो ब्रदरना आठवण झाली की कर्नेल्य आणि त्याचे जे कुटुंबीय होते ते विधर्मी होते, दुसऱ्या धर्माचे होते, दुसऱ्या श्रद्धेचे होते, परंतु पेत्र जाऊन जेव्हा त्यांना सुवार्ता सांगतो त्यावेळेला पवित्र आत्म्याचा अभिषेक त्यांना तिकडे येतो आणि तिथेच ते अन्य भाषेमध्ये बोलायला सुरुवात करतात. And she was saying that I did not like the Bible because I did not see any picture in the Bible. आणि गौरीने आपल्याला सांगितलं की तिला बायबल वाचायला आवडतच नव्हतं, आवडलं नाही कारण त्याच्यामध्ये एक पण चित्र नाहीये बायबल मध्ये. Now she is understanding by reading the Bible and understanding the Bible and hearing the preaching and the teaching. She is in charge of making the pictures of her own, whether it's a tooth pain or whether it's a job or whether it's a laptop or whether it's a computer. She can make her own pictures by believing the word of God, imagining those things. And the Bible is a book to make pictures, and that pictures which you make will come to manifestation. आमेन. आणि बायबल मधले कुठलंही चित्र नव्हतं तरी पण तिने स्वतः चित्र बनवायला सुरुवात केली. ती देवाच्या वचनावर विश्वास ठेवत होती आणि त्याच्याप्रमाणे ती इमॅजिन करत होती. ज्या क्षणी तुम्ही वचन घेता, विश्वास ठेवता आणि इमॅजिन करायला सुरुवात करता त्यावेळेला बायबल मधलं प्रत्येक वचन आपल्यासाठी तिथेच सत्य होत असतं. We saw Hallelujah. in pictures that by the stripes and wounds of Jesus I'm healed, whereas the actual physical picture was that her tooth was giving her pain and all that, but yet she began to make pictures through the wounds of Jesus on the cross. My healing has come. And as she began to thank God, the original picture, which was a fact, was destroyed, and the picture from the words of the Bible came to manifestation. And she now began to rejoice and tell everybody, hey, the pain is gone. So here is a beautiful example of a Brahmin girl who could not see pictures in the Bible, but now she begins to understand that listening, preaching, and teaching, we can make our own pictures with imagination, with our belief, and open a mouth and speak it, and those pictures will come to manifestation. Wow. आणि इकडे गौरीला काही चित्र दिसत नव्हतं पण ते चित्र तयार केलं डोक्या मनामध्ये की येशूला बसलेल्या फटक्यांनी आणि त्याच्या घायांनी मी बरी झाली आहे. ऍक्च्युअल पिक्चर काय होतं, तिचा दात दुखत होता, दाढ दुखत होती आणि जखम होती, पण तिने चित्र कोणतं तयार केलं की येशूला बसलेल्या फटक्याने मी बरी झाली आहे. आणि मग ज्या वेळेला तिने हे चित्र तयार केलं त्यावेळेला तिला दिसलं की हे बायबल मधलं चित्र जे आहे, जेव्हा तिने बोलायला सुरुवात केली, प्रत्यक्ष ते शब्द बोलायला सुरुवात केली, प्रत्यक्ष ते मॅनिफेस्टेशन तिला लाईफ तिच्या जीवनामध्ये दिसलं. आणि जेव्हा तिला समजलं की तिचं दुखणं विश्वासाने बरं झालं आहे तेव्हा ती एवढी आनंदाने भरून गेली आणि सगळ्याला ती आनंदाने सांगू लागली. म्हणजे ह्याचा अर्थ की जेव्हा आपण पिक्चर तयार करतो, बायबल मधले चित्र नाही पण आपण विश्वासाने पिक्चर तयार करतो, त्यावर विश्वास ठेवतो, तोंड उघडून आपण ते बोलतो, त्यावेळेला प्रत्यक्ष त्या चित्राप्रमाणे आपल्या जीवनामध्ये मॅनिफेस्टेशन होत जाते. आमेन. So we see in her life that when she lost her job, she began to tell her uncle, and her uncle began to give her the link. From the link, she gets the knowledge. From the knowledge, she is very happy because that knowledge is changing her thinking. Now remember, knowledge does not give you success, because even though she's listening to the word day and night, she's getting knowledge, but that does not mean that she's getting success. But the capacity to make the correction. What was the correction between belief and unbelief? The knowledge that she got from the YouTube was giving her the knowledge of things not seen, not felt. And the knowledge that she had learned all her life was the symptoms
and the pain that she was going through. Now she had to make a choice of correction. Do I go through what I'm feeling, or do I go through what I'm hearing from the preaching? The moment she makes that correction, from now on, I am only going to be fixed on what Jesus said and not what my tooth is saying. Bang! The success was a complete miracle, a complete creative miracle, a complete healing. Amen. आणि तिला आता तिच्या अंकलने लिंक शेअर केली आणि ती जेव्हा ती वाचायला ती बघायला लागली लिंक ब्रदरची प्रोग्राम्स आणि वचनाचं आपण सगळं मॅनिफेस्टेशन बघायला लागली, त्याद्वारे ह्या लिंकद्वारे तिला मिळालं ते होतं नॉलेज. नॉलेज म्हणजे त्या वचनाबद्दल तिला माहिती मिळाली, ज्ञान मिळालं. परंतु कुठल्याही प्रकारचं ज्ञान जे आहे ते आपल्याला सक्सेस देत नाही, यश देत नाही. मात्र ह्या ज्ञानामुळे तिची थिंकिंग बदलली, तिची विचार करण्याची पद्धत बदलली आणि ती आपल्याला एक कपॅसिटी देते, म्हणजे एक आपल्याला एक कार्यक्षमता देते. कशासाठी? तर डिसिजन घेण्यासाठी. आणि ज्या वेळेला तिने ही तिची थिंकिंग बदलली, तिने वचन घेतलं आणि तिने काय ठरवलं की माझं दुखणं काय सांगतं तिकडे मी लक्ष देणार नाही, तर प्रभू येशू काय सांगतो तिकडेच मी लक्ष देईन. ज्या वेळेला तिने असा डिसिजन घेतला, नॉलेजद्वारे थिंकिंग चेंज केली, त्यावेळेला तिच्या जीवनामध्ये तिला चमत्कार दिसून आला. Amen. So when she began to hear the teaching from the YouTube link, nobody was there to lay hands on her. Nobody was there to pray for her. But what she was listening to the teaching and preaching, she now began to realize that what I'm listening is a seed. And remember, when a person receives a seed inspired by a man of God, and when you sow it into your spirit, that's the time a person begins to get closer and closer to God. And that intimacy is what brings the breakthrough of a great miracle. Amen. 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 आणि ज्या वेळेला तिने ही प्रीचिंग ऐकायला सुरुवात केली, ही टीचिंग ऐकायला सुरुवात केली, त्यावेळेला तिने काय झालं तर तिने एक बीज स्वीकारलं, तिच्या आत्म्यामध्ये हे बीज लावलं गेलं. आणि ज्या वेळेला बीज लावलं गेलं त्यावेळेला तिची आणि प्रभूशी जी जवळीक होती, संबंध होते, ते एवढे दृढ झाले की तिच्या जीवनामधला चमत्कार तिला मिळाला. Amen. Now when she could not find the healing coming on and the teaching that she's listening, and the uncle is saying, listen baby, what you have heard is the truth, praise God, but what she is finding is it's not manifesting. There should be somewhere something going wrong, praise God. And that's the time when she began to deny what she was feeling and she began to focus on what the Lord said. That denying of the lies of the devil is what brings the breakthrough. Every person got to go through this battle where you deny and ignore and reject the lies of the devil, and you start believing what the Lord says in his written word, in the preaching or in the teaching, is what brings the breakthrough in people's life. There's a battle all the time. Yes, amen. आणि ज्या वेळेला आपण सैतानाचे जे खोटे आणि लबाडीचे शब्द आहेत तिकडे आपण दुर्लक्ष करायला सुरुवात करतो आणि फक्त प्रभूच्या वचनावरच लक्ष देतो, त्यावेळेलाच आपल्या जीवनामध्ये चमत्कार दिसू लागतात. कारण प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणाला युद्ध हे सुरूच आहे. Amen. So when she was going through a joblessness, the uncle gave her the teaching. The uncle gave her the preaching. Now she did not even know at that time that what she's hearing is nothing but seeds of heavenly kingdom. It is God's seed. It is not my teaching. It is not his teaching or her teaching. It is purely Jesus' teaching, but coming out of our mouth, but anointed by the Spirit of God. Now what she did not realize at that time when she started listening to the teaching is the future of her life was locked up in what she's hearing. Now, as long as the seed that she's hearing, the future of that seed is still unknown. But the moment that seed gets into the heart and the battle begins between the unbelief and the belief, between the physical evidence and the spiritual evidence, when the battle begins and the person makes a choice to go with the evidence of the word of God, the future of the seed is manifested instantly. The first installment has already come, and now the harvest is going to go on increasing when the person is continuously applying the same system of spiritual evidence against physical evidence. Praise God. Hallelujah. Hallelujah.
आणि आपण बघतो की ज्या वेळेला तिने हे वचन घेतलं त्यावेळेला आपल्याला एक गोष्ट शिकवलेली आहे की देवाचं वचन हे एक बीज आहे आणि हेव्हनली किंगडम म्हणजे स्वर्गीय राज्याचे ते बी आहे. तिने कोणती शिकवण घेतली? तिने जगाची शिकवण घेतलीच नाही, तर फक्त प्रभूची शिकवण घेतली. कारण तिला माहित होतं की त्या शिकवणीमध्येच तिचं फ्युचर, तिचं भविष्य जे आहे ते लपलेलं आहे, तिच्या भविष्याची चावी लपलेली आहे. आणि म्हणून ती फक्त एकदा नाही, ती परत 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 वचन ऐकत राहिली. हे वचन जे आहे ते बीज आहे, तिच्या हृदयामध्ये पडलं आणि मग तिचं युद्ध सुरू आहे. अनबिलीफ कडून बिलीफ कडे, अविश्वासाकडून विश्वासाकडे किंवा दृश्य गोष्टीकडून अदृश्य गोष्टीकडे. फक्त तिला एकाच गोष्टीमुळे विजय मिळवता येतो, ते म्हणजे देवाचं वचन. ज्या वेळेला तिने वचन घेतलं, हृदयात लावलं, बी आहे ते, आणि ज्या वेळेला त्याला फळ आलं म्हणजे हार्वेस्ट आला, त्यावेळेला हार्वेस्ट हंगाम हळूहळू वाढत गेला आणि स्पिरिच्युअल जगामध्ये ही जी पद्धत आहे तिच्यामध्ये कार्यरत झाली, यशस्वी झाली आणि तिला तिचा पहिला चमत्कार दिसला. आमेन. Thank God she was not in a bondage of pray for me. ऑफ Pray for me. आणि प्रभूचे आभार मानूया की ती माझ्यासाठी प्रार्थना करा ह्या बंधनामध्ये ती अडकलेली नव्हती. Here is the evidence of a baby who is a born Brahmin who has only heard the teaching. Gauri, I'm proud of you that she did not Thank call you, me and Papa. say, hey Papa, please pray for me. या आणि इकडे आपण पाहतो गौरी जी एक प्युअर ब्राह्मण म्हणजे शुद्ध ब्राह्मण मुलगी आहे. तिने आपल्याला सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे ती कोकणस्थ ब्राह्मण आहे आणि तिने फक्त हे वचन ऐकलं, तिने ती स्वीकारलं विश्वासाने आणि तिने कधीच ब्रदर जॉन्सनला सांगितले नाही की पप्पा माझ्यासाठी प्रार्थना करा असं. What I find in her is she began to have a relationship with Jesus and she now began to realize, I don't know to pray, but I can talk to Jesus who is a spirit and I can talk to him one-to-one. And that intimacy is what builds up the trust. That intimacy is what builds up the relationship. The intimacy is what builds up your relationship. And when she received the words, she began to believe, and that words that I believe decides or determines the healing that I receive every day in my life. आमेन. आणि ती ब्राह्मण असून सुद्धा तिने तिच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला दिसून येते की तिने ह्याची त्याच्याकडे प्रार्थना मागत राहिली नाही, तर तिचं आणि प्रभू येशूचं नातं जे आहे ते तिने एवढं मजबूत केलं, एवढं घट्ट केलं. आणि ही जी इंटिमसी, जी जवळीक आहे ती दिवसेंदिवस ह्या इंटिमसी जवळीकतेमुळेच आपलं नातं म्हणजे आपलं आणि प्रभूचं नातं जे आहे ते अधिकाधिक मजबूत होत असतं. आणि मग तिच्यासाठी तिचे शब्द जे आहेत ते शब्दाने पुन्हा तिने वचनानेच जीवनामध्ये कार्य केलं. What is classic about this testimony is that she had a need, that she was jobless. But thanks be to uncle who did not say, I'll give you a prayer and you keep on praying. I salute the uncle who gave her the teaching and said, you just listen to the teaching. So uncle is interested in she having a relationship with Jesus, but not the need. Are you understanding? She had a need, but uncle is saying, let the need be where it is. But I want you to get introduced to Jesus so that now when you're seeking more and more of Jesus, when you're seeking more and more of Jesus and you're seeking his character, you're seeking his love, you're seeking his fellowship, praise God. Now your need is there, but now you find that you are madly in love with Jesus, that your mama says, you're gone mad, you're gone mad, you're gone mad, you're gone mad. She's saying, no, mama, I'm gone mad because I found the real lover who loves me any moment, a perfect love. He accepts me the way I am, and I'm not even bothered about my need anymore because I am in madly love with Jesus. Now, when you're in love with Jesus, Jesus gives you his seed. Why is he giving you his seed? Because God always responds to seed and not to need. Again. God always responds to his seed and not the need. So what is he doing? In that intimacy, he gives her his word and she finds a seed. By the stripes of Jesus, I am healed. Now, it is that relationship that gives her the confidence. It is that relationship that gives her to believe, okay? And now, when she is responding to the seed, she wipes out the number, she wipes out all traces so that I do not even have to turn that side. I am fixed with Jesus. Jesus, you are my lover, you are my friend, you are my healer, you are my deliverer, you are my everything that I want. So even my need, I keep it aside. I only want your seed. When I get your seed and I plant it in my heart, and when the seed and my belief agree,
my God always, always, always responds and brings forth the manifestation in Jesus' name. And that's why there is no trace of bleeding. There's no trace of infection. There's no trace of anything, because the root of that infection is dead when you get that seed in your spirit. Hallelujah. Thank you, Jesus. आणि आपण पुन्हा तिची टेस्टिमनी बघताना बघतो की तिला गरज होती जॉबची, कारण ती जॉबलेस होती. आणि म्हणून तिची जी अंकलने काय सांगितलं की ही प्रार्थना घे आणि प्रार्थना करून तुला नोकरी मिळेल, असं अंकलने सांगितलंच नाही. म्हणून आपण अंकलला सॅल्यूट करूया. अंकलने काय सांगितलं की ही टीचिंग जाईल आणि येशूशी पहिल्यांदा तुझं नातं जे आहे ते प्रस्थापित कर. म्हणजे पहिल्यांदा येशू, नोकरीपेक्षा तू पहिल्यांदा कशाला शोध? येशूला शोध, त्याचं प्रेम शोध आणि त्याचे कॅरेक्टर शोध, त्याचे गुण शोध, त्याची फेलोशिप, ह्याच्यामध्ये तू वाढत जा. आणि हळूहळू ती एवढी येशूच्या प्रेमात पडली की एक दिवस तिला मम्मीने पण सांगितलं की तू आता वेडी झाली आहेस. म्हणजे ज्या वेळेला येशू आपल्याला त्याचं वचन देतो, एक गोष्ट ब्रदरने सांगितली की येशू नेहमी त्याच्या सीडला प्रतिसाद देतो. रिस्पॉन्स टू हिज सीड, नॉट आवर नीड्स. आपल्या गरजेला नाही, तर पहिल्यांदा आपण ज्यावेळेला वचन घेतो, वचन बोलतो, त्यावेळेला 100% प्रभू येशू त्याला प्रतिसाद देत असतो. आणि ज्या वेळेला तिचं जे कॉन्फिडन्स कशामध्ये होता, तिचा आणि प्रभू येशूचं जे नातं आहे त्याच्यामुळे तिच्यामध्ये भरोसा होता, तिच्यामध्ये विश्वास जो होता तो नात्यामुळे होता. आणि म्हणून तिने डॉक्टरकडे जायचं, डॉक्टरचं ते कार्ड होतं ते पण तिने टाकायचा निर्णय केला, कारण ती बोलली की माझा येशू मला आरोग्य देतो, मला त्याची कार्डची गरज नाही, मला डॉक्टरची गरज नाही, असा पण तिने विचार केला. आणि ते पण ती फेकणार होती. म्हणजे शेवटी त्या सीडमुळे एक बीज तिने घेतलं वचनाचं, परंतु त्यामुळे तिचं आणि प्रभूचं नातं एवढं मजबूत झालं की प्रभूला तिने सांगितलं तू माझा हिलर, माझा डिलिव्हरर, माझं सर्वस्व आहे. आणि ह्यामुळे तिची विचार करण्याची पद्धत बदलली आणि तिचा मिराकल तिला वचनामुळे मिळाला. आमेन. Amen. Now, if you notice what she was saying, look at what she was saying. Every day, I, my uncle, my auntie, my sister, and all of us, we are on Zoom and we discuss about all these things, what we are listening. Tell me, what did you hear? Tell me, what did you hear? So, they have grown into a new habit. Say that habit. Habit of what? In fellowship with Jesus. So when a person has got habit more than a desire, let me tell you, a habit is more powerful than a desire. येस. आणि तिला सवय त्याने एक स्वतःला सवय क्रिएट केली की रोज रात्री प्रीचिंग संपल्यानंतर ती तिची अंकल, तिची बहीण हे सगळे झूमवर एकत्र यायचे आणि ते दररोज एक चर्चा करायचे की आज ब्रदरनी आपल्याला, तुम्ही कोणतं सेशन बघितलं आणि आपण काय काय नवीन शिकलो. म्हणजे तिने येशूची जी फेलोशिप आहे त्याच्यामध्ये ते अधिकाधिक सगळे मजबूत होत गेले. येशू बरोबर जे नातं आहे ते अधिकाधिक त्यांनी घट्ट करून घेण्याची सवय प्रत्येकाने लावली. आमेन.